कॉलेज या शाळेत शिकतो। मी 5वी या वर्गात शिकतो। नमस्कार मित्रांनो, मी विश्वजित नंददादा सर्वप्रथम मी तुम्हाला शिवजयंतीबद्दल शुभेच्छा देतो आणि या दिवसाबद्दल 2 शब्द बोलू इच्छितो। हे आपण शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती। 33 कोटी अब्ज देवांचे मंदिर असतात, पण ज्यांचं एकही मंदिर नसताना जे अगदी राज्य करतात त्यांना शिवाजी म्हणतात। मित्रांनो, तुम्हाला जर कोणी विचारलं शिवाजी महाराजांचं नाव शिवाजीच का ठेवण्यात आलं, तर आपण शांतपणे उत्तर देतो शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता, म्हणून त्यांचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं। आणि काही लोक म्हणतील शिवनेरी किल्ल्यावर शिवाई नावाची देवी होती, म्हणून त्यांचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं। तर हे उत्तर चुकीचं आहे। शिवाजी हे नाव जगाला न्याय देणारा शब्द आहे। ते कसं काय ते मी तुम्हाला सांगतो। शी फॉर शिका, वा फॉर त्याचप्रमाणे वागा। आणि जर तुम्ही शिकलात आणि त्याचप्रमाणे वागलात तर तुम्ही नक्की जग जिंकशाल। हे त्यांच्या नावावरून आपल्याला संदेश मिळतो। शिवाजी हे नाव त्यांच्या अगोदर कुणाचंच नव्हतं, पण आता प्रत्येक धर्मात प्रत्येक जातीत शिवाजी हे नाव ठेवण्यात येतं, कारण शिवाजी महाराजांनी कार्यच कसं केलं होतं। प्रश्न येतो तो म्हणजे शिवाजी महाराजांना शिकवलं कुणी, घडवलं कुणी, तर ते पूर्ण श्रेय जिजामातेला जातं। जिजामाता या सुशिक्षित होत्या आणि मुलांच्या शिक्षणासाठी जागरूक होत्या, म्हणून शिवराय घडले। देवाला दुधाचा अभिषेक करून सत्यासाठी जगणारे खूप जण पाहिले, पण रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारे एकच राजे शिवराय माझे। थँक्यू।